साटेलीत सुरू असलेल्या मायनिंग प्रकल्पात स्थानिक डंपर मालकांना डावललं जात असल्याचा आरोप करत स्थानिक डंपर व्यावसायिकांना काम मिळावं यासाठी या डंपर व्यावसायिकांनी आक्रमक पवित्रा घेत सोमवारी आंदोलन केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।